एएम न्यूज स्पंदन महाराष्ट्राचे। येत्या 17 जून पासून सुरू होणाऱ्या पावसाळी विधिमंडळ अधिवेशन विरोधी पक्षनेत्यांविला चालवण्याची नामुष्की ही विरोधकांवर आली आहे। विरोधी पक्षनेते पदाच्या निवडीची जबाबदारी केंद्रीय नेतृत्वावर सोपवण्याचा ठराव प्रदेश काँग्रेसच्या बैठकीत घेण्यात आला, पण लोकसभा निवडणुकीतील पराभवाच्या धक्क्यातून काँग्रेस अजूनही सावरलेलं नसल्याने विरोधी पक्षनेत्यांची निवड अजूनही होऊ शकलेली नाही। पाहूया यावरचा एक स्पेशल रिपोर्ट। राज्यात विधिमंडळाच्या इतिहासात पहिल्यांदाच दीर्घ काळासाठी विरोधी पक्षनेते पद रिक्त आहे। 17 जून पासून विधिमंडळाच्या अधिवेशनाला सुरुवात होते, पण अधिवेशनासाठी राज्यात विरोधी पक्षनेताच नाही आहे। राधाकृष्ण विखे पाटील यांनी विरोधी पक्षनेते पदाचा राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झालं। विरोधी पक्षनेते पदासाठी विजय वडेट्टीवार, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात ही नावे चर्चेत होती, पण अद्याप काँग्रेसने या पदावरती कोणाचीच वर्णी लावलेली नाही। राज्यात संख्याबळानुसार काँग्रेसकडे विरोधी पक्षनेते पद होतं। विखे पाटील आणि अब्दुल सत्तार यांनी आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर काँग्रेसची संख्या 42 वरून 40 वर आली, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 41 आमदार आहेत। तरीही राष्ट्रवादीने विरोधी पक्षनेते पद घेण्यास नकार दिलाय। राज्याला विरोधी पक्षनेता नसला तरी महत्त्वाचे नेते आणि गटनेते विधानसभेमध्ये आहेत, त्यांच्याद्वारे राज्याचे महत्त्वाचे प्रश्न उचलून धरू असं राष्ट्रवादीकडून सांगण्यात येत आहे। आमच्या पक्षाच्या माध्यमातून विरोधी पक्ष नेता पदाचा आम्ही मागणी करणार नाही ही पक्षाची भूमिका स्पष्ट आहे। जर विरोधी पक्ष नेता नसेल तर विविध पक्षाचे गटनेते आहे, म्हणजे विरोधक या नात्याने कामकाज होणार नाही। कोणाचा समाज असेल तर गैरसमाज आहे। गटनेते आमदार विविध माध्यमातून प्रश्न उपस्थित करू शकताय, आणि जरी विरोधी पक्ष नेता नसेल ते विधानसभेमध्ये प्रभावी काम करण्यासाठी आमचे आमदार हे सक्षम आहे आणि त्या पद्धतीने काम करणार। रिक्त पदावरती विरोधी पक्ष नेत्याची निवड करण्यासाठी गेल्या आठवड्यात महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी मल्लिकार्जुन खरगे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली, पण निवडीचे अधिकार हायकमांडला देण्याचा ठराव बैठकीत झाल्यानं अजूनही विरोधी पक्ष नेत्याची निवड झालेली नाही। येत्या 17 जून पासून विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे। 18 जूनला राज्याचा अर्थसंकल्प मांडण्यात येणार आहे, पण विरोधी पक्ष नेते पद अजूनही रिक्त आहे। दुष्काळी परिस्थिती, राज्यातील महत्त्वाच्या समस्या यासारख्या प्रश्नावरती सरकारला जाब विचारण्यासाठी विरोधी पक्ष नेते पदाची आवश्यकता आहे, पण लोकसभेतील पराभवाच्या धक्क्यात असलेल्या काँग्रेसला याचे अजून महत्त्व समजत नाही आहे। एएम न्यूज स्पंदन महाराष्ट्राचे।